आज आपण प्रॉन्स मालवणी मसाला बघतो आहोत। त्याच्यासाठी मोठे प्रॉन्स मी घेतले आहेत। साधारण अर्धा किलो प्रॉन्स आहेत आणि ह्याचं फक्त डोक्यावरचं हे काढून घेतलंय। बाकी हे त्याचं जे वरचं कवच आहे ते तसंच ठेवलंय। मी त्याच्या सकट बनवणार आहे। पांढरे प्रॉन्स जेव्हा आपण ह्याच्या सकट बनवतो साली सकट, तेव्हा त्याची सालीची अप्रतिम टेस्ट येते। फक्त आता साफ करताना ह्याचं कवच आपण कापून घ्यायचं कैचीने, कुकिंग सीझरने, आणि त्याच्यामधला दोरा जो आहे तो काढून घ्यायचा। हा बघा, बस थोडे साफ करून घेतले, असे घ्यायचे, धुवून स्वच्छ साफ करून घ्यायचे। असेच आता आपण बनवणार आहोत। कोलंबी साफ करून झाली आपली। पॅन गरम झाला, त्याच्यात साधारण 2 ते 3 चमचे ऑइल घेणार आहोत आपण। हिरव्या मिरच्या 2, कढीपत्ता अंदाजाने आवडत असतो, कढीपत्त्याचा फ्लेवर छान येतो। आलं लसूण बारीक क्रश करून घेतली आहे। हे सुद्धा कमी जास्त तुम्ही चवीनुसार घेऊ शकता। भरपूर कांदा, त्यामध्ये आता आपण मीठ घालणार आहोत चवीनुसार। लाल तिखट म्हणजे मालवणी मसाला, तिखट आवडत असेल तर थोडा जास्त घाला। हे चांगलं परतून घ्यायचंय 2 ते 3 मिनिटं। कांदा चांगला परतून झालाय तेल सुटेपर्यंत। आपण त्याच्यामध्ये कोकम 3 ते 4, टोमॅटो आवडत असेल तर टोमॅटो टाकलं तरी चालेल, पण टोमॅटोने गोडूस होते। कोलंबी मुळातच गोड असते, एक गोडूस कोलंबीला टेस्ट असते, म्हणून मी टोमॅटो वापरत नाही आहे। कोकम टाकली आहे। तुमच्याकडे चिंच असेल तर चिंच टाकली तरी चालेल। ओला नारळ पोहून 1 वाटी, हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे। कोलंबी ह्याच्यामध्ये एक टिप्स सांगते तुम्हाला। कोलंबी लवकर कुक होते, त्यामुळे सगळ्यात शेवटी आपण कोलंबी टाकणार आहोत आणि थोडंसं टॉस करून मग झाकण 2 ते 3 मिनिटासाठी ठेवणार आहोत आणि त्याच्यानंतर मग खाण्यासाठी तयार। कोलंबी जास्त शिजवली तर वातड होते, प्रॉपर अशी सॉफ्ट चावता येत नाही। त्याच्यातलं जे मॉइस्ट म्हणजे जे एक सॉफ्ट हे असतं ते निघून जातं जास्त शिजवल्याने। त्यामुळे एक टाकल्यानंतर 2 ते 3 एक 2 मिनिटं फक्त एक वाफ येऊ द्यायची आणि गॅस बंद करायचा। कांदा चांगला शिजला आहे। आपण कोथिंबीर भरपूर आवडीनुसार भरपूर घाला, म्हणजे फ्लेवर कोथिंबीरीचा त्याच्यामध्ये उतरतो। तुम्ही कढीपत्ताही भरपूर घाला। कढीपत्ता आणि कोलंबीचा फ्लेवर एक कॉम्बिनेशन टेस्ट एक छान लागते, करून बघा। आपण कोलंबी टाकून घेतो आणि हलवून टॉस करून घ्यायची आणि 1 ते 2 मिनिटासाठी साधारण एक वाफ येईपर्यंत मीडियम आचेवरती झाकण ठेवून शिजवून घ्यायचं। मालवणी कोलंबी मसाला खाण्यासाठी तयार आहे। भाकरी किंवा चपातीबरोबर खाऊ शकता। थोडंसं सुक ड्राय नको असेल तर थोडंसं पाणी तुम्ही त्याच्यामध्ये ऍड करू शकता। स्पेशली मोठे प्रॉन्सच असले की बरं असतं हे बनवायला। छोट्या प्रॉन्सची पण होते,
पण छोटे प्रॉन्स कोलंबी शिजल्यानंतर ती अजून छोटी होते, मग कुठे मिक्स झालेले कळत नाही. हा कोलंबीचा रंग बघा बदलायला लागला, लालसर रंग आहे. चांगला एकजीव करून आपण झाकण ठेवून 2 ते 1 मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहे. मीडियम आचेवरती साधारण 1 ते 1.5 मिनिट आपण त्याला शिजवून घेणार.